आपल्या सर्व्हिस सेंटरमध्ये ही जी आहे DI 3200 CRD ही जी गाडी आलेली आहे, ट्रक आहे हा, बघून घ्या. तर नो स्टार्ट आहे, प्रॉब्लेम आपल्याला मिळालेला आहे. याचा जो क्रँक सेन्सर आहे हा बघा, हा क्रँक सेन्सर आहे. याच्यामध्ये सप्लाय पाहिजे 5 व्होल्ट 0 आणि ग्राउंड अर्थिंग. तर याच्यामध्ये अर्थिंग येत आहे, ग्राउंड येत आहे, पण 5 व्होल्ट रेफरन्स व्होल्ट जो आहे तो येत नाही आहे. तर याची आज आपण वायरिंग बघूया. याच्या वायरिंगमध्ये प्रॉब्लेम आहे, 5 व्होल्ट रेफरन्स येत नाही आहे. ECM मधून जो येणारा 5 व्होल्ट रेफरन्स आणि ग्राउंड आहे बरोबर. त्याच्यामुळे गाडी आधी लॉंग क्रँकिंग करायची, लॉंग सेल्फ घ्यायची आणि आता चालू पण होत नाही आहे.